प्रभू तुम्हा बरोबर असो. आणि तुम्हा बरोबर सुद्धा. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. हे प्रभू तुझा गौरव असो. पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल, आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालवून देणार नाही. कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे, तर ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे म्हणून स्वर्गातून उतरलो आहे. आणि ज्याने मला पाठविले त्याची इच्छा हीच आहे की त्याने जे सर्व मला दिले आहे त्यातून मी काहीही हरवू नये, तर शेवटच्या दिवशी मी ते उठवावे. माझ्या पित्याची इच्छा हीच आहे की जो कोणी पुत्राला पाहून त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. त्याला मीच शेवटल्या दिवशी उठवीन. प्रभूचे हे शुभवर्तमान. हे ख्रिस्ता तुझी स्तुती असो. माझ्या प्रिय भगिनींनो, आज आपण हा जो मृतांचा सोहळा स्मृतिदिन साजरा करीत आहोत तो दुःखी होण्यासाठी नाही, तर उलट एक आशेचा दिवस आहे. दिस इज अ डे ऑफ होप, बिकॉज वी आर कनेक्टिंग विथ आवर डिपार्टेड ब्रदर्स अँड सिस्टर्स. अँड येस्टरडे वी हॅव कनेक्टेड विथ ऑल द सेंट्स. सर्व संतांबरोबर आपलं नातं जे आहे ते आपण सेलिब्रेट केलेलं आहे. आणि त्याची तयारी जणू काय आपण ऑक्टोबरच्या संपूर्ण महिन्यामध्ये केलेली आहे, रोजरीची प्रार्थना करून. आणि आपलं अंतःकरण, आपलं जे कनेक्टिव्हिटी आहे ते आपण ह्या प्रार्थनेद्वारे, रोजरीद्वारे आपण करून घेतलेली आहे. आणि म्हणून 1 नोव्हेंबरला आपण जेव्हा संतांचा सोहळा साजरा केला तेव्हा आपण जे संत, जे ट्रायम्फंट चर्च आपलं आहे, विक्टोरियस चर्च जे आहे, संतांच्या मार्फत त्यांच्याबरोबर आपण कम्युनियनमध्ये शिरलो, आपण त्यांच्याबरोबर संबंध जोडला. आणि आज आपण आपले जे भाविक मृत झालेले आहेत त्यांच्याबरोबर आपण तो संबंध जोडत आहोत. दोज आर द सफरिंग चर्च इन पर्गेटरी, अँड वी द मिलिटंट चर्च लिव्हिंग ऑन दिस अर्थ विथ प्रेयरफुली कनेक्टिंग with all our Christians. And so in a way we are getting connected with the whole cosmos and praying today, and so therefore it is not a day of sorrow, it is a day of hope and prayer. आजचा दिवस जो आहे तो आपली जी श्रद्धा आहे, जे मृत भाविक आपले गेलेले आहेत आपल्याला सोडून, त्यांच्यासाठी प्रार्थना करीत असताना हा एक आनंदाचा पण क्षण आहे. कारण आपला प्रभू परमेश्वर त्यांना त्याच्या गौरवामध्ये उठविल म्हणून आपण आनंद देखील मानतो. आज आपण सर्वजण एकत्र इकडे प्रार्थनासाठी जमलेलो आहोत, जेणेकरून आपले जे मृत भाविक आहेत त्यांना परमेश्वराच्या गौरवामध्ये तो शेवटच्या दिवशी उठविल, ह्याच श्रद्धेने आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्याच अनुषंगाने पहिल्या वाचनामध्ये आपण ऐकलेलं आहे की डेथ is not a evil thing. It is not the destruction of life. Rather, it is entering into God's peace. Of course, through God's glory, God's providence, we will enter into this. And God has tested them. Those who have departed, they have been tested just as gold in the furnace. God is offering, accepting our burnt offering. And they will one day, on the last day, they will shine and run like the sparks. असं पहिल्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शुभवर्तमानामध्ये पण आपण पाहिलेलं आहे की येशू ख्रिस्त आपल्याला पुन्हा प्रॉमिस देत आहे, आपल्याला दान देत आहे की the will of the Father is that nothing will be lost that the Father has given to his Son. All will be raised up on the last day. This is the promise of the Lord and hope of all Christians. आणि म्हणून प्रभू येशू कोणालाच हरू देणार नाही.
आणि म्हणून जसं आपल्याला संत पौल आठवण करून देतो की आपण सर्वजण संत आहोत, आणि विशेष करून आपली जी जबाबदारी आहे संतांबरोबर नातं जोडण्याचं आणि मृत भाविकांबरोबर नातं जोडण्याचं, ते आज आपण ती जबाबदारी पार पडत आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुंदर असं जीवन जगण्यासाठी प्रेरणा आणि शक्ती मिळत आहे. Therefore, this day is the day of hope for the entire church to receive the fullness of Paschal mystery, which envelops every believer in the redeeming embrace. आणि म्हणून जे पास्कल मिस्ट्रीद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताचं दुःख, सहन, मरण आणि पुनरुत्थान ह्याच्यामध्ये, त्या मिस्ट्रीमध्ये, त्या रहस्यामध्ये आपल्याला शिरण्यासाठी मदत करत आहे, जेणेकरून जे तारण प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला दिलेलं आहे त्या तारणामध्ये आपण सहभागी होऊ शकू, संपूर्ण चर्च म्हणून. It prepares us for a worthy living. And so reflecting on this day, it helps us how worthily we need to live as Christians, with great hope, great sense of connectivity with God, the energy of this cosmos, and thus find meaningfulness in our life. And thus prepare ourselves also to die in the grace of Christ, and thus become triumphant on the last day. Therefore, this day also helps us to realize that we are dependent on God and one another. जसं आपण आपल्या मृत भाविकांसाठी प्रार्थना करीत आहोत, आपल्याला पण ती प्रार्थनेची गरज आहे, जेणेकरून आपण देवाच्या ख्रिस्ताच्या कृपेमध्ये आपण आपलं हे जीवन जगू शकू आणि एक दिवस त्याच्या समोर त्याच्या प्रकाशामध्ये आपण राहू शकू. म्हणून आपल्याला एकमेकांची गरज आहे. वी आर सस्टेन्ड बाय द लव्ह ऑफ क्राइस्ट अँड ऑल्सो द प्रेयर्स ऑफ वन अनदर. Therefore, the chain of constant prayers helps us to build this kingdom of God on earth. So let us pray during this Eucharist that we not only mourn or we feel sorrow or sorry for our people alone, but as we pray, we also prepare ourselves also to face the Lord in His light.